तसं असं मारलं जोरात भुक्का पाटील आणि पाटील जमादार आहे की काय त्यांनी गंगाधरेचा ते एकदम जोरात भुक्का मारलं. मला तर हिम असेल तर हलतात आणि असं माझ्या पोराला म्हणलं की तुझ्या मायला किती नवरे झाले तुझे किती बाप आहे तर असं म्हणलं. मामू मुलांना म्हणलं काय हे एकच आहे तर खोटं बोलतात तर मी म्हणलो तुले मला विचारे तुले किती नवरे झाले तर मी म्हणलो एकच आहे म्हणलं मी लग्नाचे आहे म्हणलं. तसंच मला मारलं आणि गाडीतच चालत्या गाडीतच तिसऱ्या दिवशी कोर्टात आणलं इथून नेलं आणि इथून विचारलं का काही केलं का तर नाही म्हणलं मी इथून नेलं बरोबर मग मला मारणं सुरू केलं. हात रक्त जमा होऊन गेलं ते पूर्ण माझी आणखी लस गेली माझी दाखवलं मग मी किती सहन करणार आहो. आणि मग त्याने ना मला एकच पोत्रीत ठेवला त्याने बी मारत ना मला बी मारत त्याने दोन चार जणांना धरून ठेवलं ना मला बी लेडीजनं धरून ठेवलं आणि माणसानं मारलं पाटील ना. कुठल्याही केसेस आल्या तर दलित महिलांना बदनाम केलं जातं आणि दलित महिलांवरती असे चारित्रहीन प्रकार लावून त्यांना केसेस दाबण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. चरित्रहीन दलित महिलांवरती चरित्रहीनातून हे प्रकार घडलेले आहे असं हे नेहमी समोर येत असते आणि सत्य कुठंतरी लपत असतं. तर हे सत्य उजेडात आणायचं आहे आणि हे सत्य उजेडात आणण्यासाठी आपल्याला संस्था संघटनांनी सर्वांनी एकीने लढायचं आहे. महाराष्ट्रातून इंडिया अनर्ससाठी